everyone, welcome to our show where we are going to interview all creative professionals worldwide, and I'm very excited to start this interview series with a very veteran artist with us, Mr. Murali Lahoti from India. He is a well-known artist who has just received an award for Lifetime Achievement Award in India, all over India in March 2015. And we are going to talk to him in Indian regional language today, so to ask him about his journey. And I'm going to translate that into English for you all fans out there on our blog very soon. So let's get started and ask Mr. Lahoti about his journey. Before we start, I would love to, you know, this is a very well-known artist. He has a resume of almost three pages here, and that's a very long history to start talking, but nonetheless, let me start. So Mr. Lahoti was born in 1943 in Maharashtra. It's a western state of India, and he has invested 10 years of his life learning professional art as a commercial artist, as a painter, as a decorator, as industrial designer. And after doing this 10 years of studies, he worked in his art industry at such a high caliber that he has done 149 one-man solo shows. He has done 110 group shows. He has done 8 international group shows, and he has done 495 demonstrations of his paintings. That's huge. And he has also done 47 artist camps, which is where he actually did a workshop with emerging artists and taught him his art and his philosophy and his thinking. And he is also, we all know, artists are very giving and very, very helpful at nature. So he has always given his paintings to relief funds, which is defense relief funds in India. And he gives one painting every year, which helps them auction that amount and raise money for various relief funds that we have in India. He also goes overseas. He has been invited to London, Paris, Rome, Geneva, Singapore, Malaysia, Thailand, Germany, China, Hong Kong, Macau, Japan. Wow, that's a lot of list there. And he has been there to do a talk shows, also to demonstrate his work, and also to talk about how Indian art industry is different and how it has evolved. And I'm very privileged today that he's ready to share his useful knowledge, all the gold nuggets with us, and which I'm really sure that it will be helpful for all the emerging artists out there to learn and grow and excel in your life. So let's get started. And sorry, now I'm going to switch over into a Marathi language. Few words here and there might be in English, but nonetheless, I hope you read our blog and learn more about it from there. Thank you. सर थैंक यू सो मच तुम्ही आज मला वेळ दिलात आणि एवढी सगळी माहिती देणार आहात आणि इट्स अ रिअली अ प्रिव्हिलेज रिअली अ ऑनर फॉर मी थँक यू सो मच आपण म्हटल्याप्रमाणे तुमची सुरुवात ह्या सगळ्या जर्नीची कधी झाली कशी झाली मला लहानपणापासून आवड होती चित्रकला मी मारवाडी कम्युनिटीचा माणूस बिझनेसमॅन आणि शेतकरी आमची फॅमिली चित्रकलेचा गंध नसलेली पण लहानपणापासून मला चित्रकला आवडत होती आमच्या गावात एक पेंटर आला होता त्याचं पाहून मला ते असं पेंटिंग करावं असं वाटत होतं कुठेतरी एक कॉर्नर होता की कलेची ओढ घेणार होता तो त्यावेळेस मला कळलं नाही पण आता ज्यावेळेस समजपणा येतो त्यावेळेस हळूहळू ते कळायला लागतं कसा ठरणार आणि त्यावेळेस आमचं गाव इतकं लहान होतं की आमच्या गावात फक्त दोनच रेडिओ होते ते रेडिओ ऐकण्याकरता आम्ही हॉटेलच्या बाहेर बसायचे ती गाणी ऐकत बसायचे त्या गावाचे शिष्य आणि आमच्या शाळेत हायस्कूल होती आणि हायस्कूलमध्ये आम्हाला बाकंसुद्धा बसायला नव्हती बँक जमिनीवर बसावं लागायचं म्हणजे अर्धा खेकाना अर्धी धूळ कपड्याबरोबर वर यायची परत जायचे ह्या परिस्थितीतून झाल्यानंतर मग त्या स्टुडंट लाईफमध्ये आमच्याकडे लायब्ररी होती कॉलेजची त्यात नास्ती फडके वि स खांडेकर आणि साने गुरुजी यांचं मला वाचण्यात यांच्या नावेतोंडाने कादंबऱ्या वाचण्यात आल्या आणि त्यांचं लाईफ कसं घडलं हे मला कळलं मला सगळ्यात प्रेरणादायक देणारं साने गुरुजी त्यांनी स्वतःवर
स्वावलंबी राहावं, दुसऱ्याला आधार, दुसऱ्याला आधार राहू नये, आपण लागणीच्या लोकांना मदत करावी, पण आपण आपलं स्वावलंबी राहावं हे त्यात होतं. आणि ते मला मनापासून भावलं. आणि ते कुठेतरी मला एक प्रवृत्ती असते, एक मनाचा भाग असतो स्वावलंबी राहणे, कुठे जिद्द त्यातून तयार झालं. आणि मी खरं म्हणजे शाळेत म्हणजे एज्युकेशन हे आम्हाला महत्त्व पटलंच नव्हतं. एज्युकेशन का घरी दुकानी बसावं लागेल म्हणून आम्ही कॉलेजला शाळेला जात होतो. ही त्यावेळेसची मानसिक लहानपणाची, म्हणून आम्ही ती मी मित्र स्पोर्ट पण होतो. लहानपणी खेळताना मी डिस्ट्रिक्ट आणि स्टेट लेवल पण मी खेळायला गेलो होतो. त्या प्रवृत्तीमुळे जी माझी चपळता आली शरीरात, ती चपळता मला आता काम करायला लागली. म्हणजे एके ठिकाणी स्थिर बसत नाही. तिथून चित्रकलेचे आमचे गोस्वामी म्हणून त्यांनी आम्हाला धडे दिले. आणि ते इंटर्न जे ग्रेडच्या ज्या परीक्षा असतात सुरुवात, तर ते मी पास झालो. त्याच्यानंतर घरी रोज आमचे ते भांडणं व्हायचे, त्याकडून हे नको करू, ते नको करू, मला ते काय आवडायचं नाही. म्हणून एक दिवस मी घरून पळून निघतो, पळून आलो 11 रुपये घेऊन. मग आलो तर पुण्याचं फार कौतुक वाटलं होतं. आणि प्रांजळ इच्छा होती की पुण्यात शिकावं. आता एज्युकेशन कोणतं शिकावं हे त्यावेळेस नव्हतं, शाळेत असताना, पण पुण्यात शिकावं, पुण्यात राहावं असं मनात इच्छा होती. ते योगायोगाने मी पुण्यात आलो तिथे आणि चित्रकला त्याचं काम केलं. तिथं काम म्हणजे घरून पैसे नसल्यामुळे मी काय केलं, मग भेळवाल्यांकडे मी नोकरी केली. आणि भेळ विकून मी जी डी आर्ट, पेंटिंग, कमर्शियल ही ती त्यात तयार केली झाली माझी. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी एक विजन मला मिळालं की बाबा आपण इथं स्पर्धा असतात, स्पर्धेत भाग घ्यायला होतो. मग स्पर्धेत चित्र माझं सिलेक्ट होऊ लागले चांगल्या जाणार, म्हणजे स्टुडंट लाईफ होतं. मग मला तिरुकुटले आपल्याकडे आहे कुठेतरी त्याला एक्झॅक्ट कुठेतरी मन कुठेतरी शार्पनेस आहे आपल्याकडे, तो बाहेर आपण काढूया. तर त्याच्याकरता मग स्केचिंग, ड्रॉईंग, हे लोकांची बसणं, सिनियर लोकांचं मी ऐकणं, मग मुंबईच्या दिल्लीच्या मी वाऱ्या करणं, लोक सिनियर माझे आर्टिस्ट हे बाल हुसेन वगैरे काय काय म्हणतात ते मी ऐकायचं. आणि तसं काहीतरी आपला आदर्श राहावा. मला आदर्श म्हणजे जास्त तू हुसेन, हां तू माझा आदर्श. कारण त्या आदर्श का झाला हे नाही, नंतर मला कळलं की तुझी बोल्ड लाईन आणि तुझी कामाची चपळता. एकदा त्यांनी काम सुरू केलं की खाली शेवटपर्यंतच काम थंपवतच बाहेर होतं. म्हणजे परफेक्ट त्याच्या माइंडमध्ये पेंटिंग आहे, परफेक्ट आहे. तर ते पाहून तिथे विचार आणि कारण आणि त्याची चपळता म्हणून आपण असं का होऊ नये, त्याच्यावर माझी ती प्रेरणा मिळाली. त्यातून मी सगळी माझी जीवन यात्रा सुरू केली. अरे मग ह्या सगळ्या प्रवाहात ब्रँडिंग किती महत्वाचं? ब्रँडिंग तर फार महत्वाचं असतं. ब्रँडिंग म्हणजे मी त्याला थोडंसं आमच्या भाषेत म्हणून आयडेंटिटी ओळख असं आम्ही त्या आता नवीन भाषेत इंग्रजी भाषेत ब्रँडिंग म्हणतात. ब्रँडिंग याचा अर्थ कंपनी, ही कंपनी नाही, ही स्वतःचं आयडेंटिटी, स्वतःची ओळख. ती ओळख कशी असावी? आता कलाकाराने कलेमध्ये ओळख करायला पाहिजे, इंडस्ट्रीला प्रॉडक्टमध्ये ओळख करायला पाहिजे, म्हणजे गायकाने गाण्यामध्ये करायला पाहिजे. तशी ही ब्रँडेड किंवा ओळख ही फार महत्वाची आहे. त्या ओळखीमुळे माणूस तिथे ओळखला जातो किंवा त्या माणसाचं नाव विसरून जाईल. पण ते काम किंवा गाणं किंवा नाटकाचा डायलॉग म्हणून ह्या आर्टिस्टचं असंही हे त्याला आपण ब्रँडिंग म्हणूया, थोडंसं तिची ओळख म्हणूया. ती ओळख व्हायला पाहिजे म्हणून मी सातत्य काम करत गेलो. सातत्य स्केचेस, ड्रॉईंग करत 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 असं करत येतो की तिथे आपल्या ब्रँडिंगला आपोआप हळूहळू शेवटी यायला. एकदम ब्रँडिंगला जायचं म्हणलं की येत नाही ते, तर ही कलेचा भाग आहे. कारण कला आतून येते, स्वतःला ती निर्माण करावं लागते. आणि कंपनीचं ब्रँडिंग कसं, ते एक्झिक्युटिव्ह बॉडी वगैरे वगैरे सगळे ते आतून त्याच्यातून ठराव पास होऊन त्यातून काही करणं, बाहेरचा विचार करणं, यातून ते ब्रँडिंग झालं. तर कारण ते मार्केटिंग असतं, हे आमचं मार्केटिंग असतं. एक मनाचा समाज असून वेगळं पण आहे का, हा महत्त्वाचा भाग असतो. पेंटिंग विक्री किंवा हा नंतरचा दुय्यम भाग असतो. आमच्या वेळेस तर पेंटिंग विक्रीही जात नको, पेंटिंग कोणी घेते नव्हतं. त्यावेळेस आम्ही पेंटिंग कॅनवासच्या रेटमध्ये आम्ही विकायचे. त्या कॅनवास दोन कॅनवास वापरायला मिळतात ना, मग त्याच्यात त्यातून मला शिकायला मिळते. ही आमची मूळ माझी प्रवृत्ती येत असते. ते त्याच्यातून हे घडत गेलं, मला कॅनवास मिळत गेले, मग रंग मिळत गेले. त्यावेळेस मी पैशाचा फार विचार केलाच नाही. आत्ताही मी करतो असं नाही आहे, कलेचा आनंद करतो, कला निर्माण करतो, त्यातून मला आनंद मिळतो, पुरे झालं. शेवटी पैसा कशाला का मला आनंदाकरता, खाण्यापिण्याकरता. खाण्यापिण्यातून आनंद मिळतो मला, कलेतून आनंद मिळतो, त्यातून आत्मानंद मला मिळतो. त्यावेळेस एखादं पेंटिंग सक्सेस होतं आणि होऊन जातं, एक फ्लूक मिळतो आर्टिस्टला. त्या फ्लूकमध्ये काम करून इतकं आनंद येतो की मी सायकलवर फिरून एक चक्कर मारून येतो.
आनंद व्यक्त करण्याच्या प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या विचार आणि भावना आहेत. हा त्याचा भाग. आणि समजा आता तुम्हाला परत मागे जाऊन पुन्हा सुरुवात करायची असती किंवा एखादी संधी मिळाली असं आपण कल्पना करूया, तर तुम्ही स्वतःला काय सल्ला द्याल की परत हे करू नको किंवा परत हे आपण करायला नको असं काय वाटतं तुम्हाला? कारण आर्टिस्ट कसा आहे, क्रिएटिव्ह असा प्रत्येक वेळेस त्या बदलायला पाहिजे. तुझा बदल लोकांना आवडतो एक गोष्ट, बदल हा सॉलिड असायला पाहिजे, आतून बदल व्हायला पाहिजे. तेच तेच करणार, तसंच तसंच करणार, त्याला रिपिटेशन रिपिटेशन लो व्हॅल्यू. शास्त्रीय संगीतवाले गाणारे गायक लोक नवीन नवीन शोधून रागातून ते गातात, आपल्या आवाजात आपल्या पद्धतीत गातात आणि तिथं कुठे बसवायचं त्या गाण्यात ते त्यांना ते माहीत असतं. ऑर्केस्ट्रा तसं नाही करत, ऑर्केस्ट्रा भरपूर त्यांची कॉपी करतात, कारण त्यांच्याकडे टॅलेंट नाही, फक्त कॉपी करण्याचे. आणि काही दिवस मोठे होतात, पैठणी मोठे होतात, नावाने टेम्पररी मोठे होतात, मग अस्तित्व त्यांचं संपून जातं. ओरिजिनल जो गाणारा असतो, ओरिजिनल डिटेक्टर आहे, तो जन्मभर हळूहळू टिकतो, हळूहळू स्टेप बाय स्टेप तो जातो, गतीने फार जातो. आणि गेल्यानंतर वर गेल्यानंतर त्याला सांभाळणं फार महत्त्वाचं असतं, कारण त्याला आम्ही मेंटेनन्स करतो आमच्या पाठी. जे एखादं मिळाल्यानंतर तुम्हाला गोल्ड मेडल मिळालं किंवा मला आता 3-4 गोल्ड मेडल मिळालं, सिल्वर मिळालं, तो महत्त्वाचा भाग नाही. मेडल मिळाला किंवा प्राईज मिळाला ही शाबासकीचा भाग मी असू शकतो. मी तर म्हणजे पब्लिकनी, कॉमन पब्लिकनी, ती समाजाने आम्हाला दिलेला मान किंवा आम्ही परिपूर्ण तिथपर्यंत आलो एवढं ते सर्टिफिकेट ते फार मोठं नाही. डिग्री आपल्याला मोठं करत नाही, गोल्ड मेडल आपल्याला मोठं करत नाही, मोठं आपण आपलंच व्हावं लागतं, कामाने मोठं व्हावं लागतं, हा इथं महत्त्वाचा भाग आहे. कारण बुद्धी एज्युकेशनने बुद्धी येते असं नाही, बुद्धी आत जाते आणि एज्युकेशनमुळे बुद्धीला एक पैलू पाडून चांगल्या पद्धतीनं लोकांसमोर प्रेझेंटेशन करता येतं, ठेवता येतं. हे तसंच हे चित्र करायचं आहे. सगळे माध्यम वेगळे वेगळे आहेत, मूळ बेसिक तेच आहे प्रगतीचं. त्याच्याकरता जिद्द हवी, एकाग्रता हवी आणि टार्गेट हवे, आयुष्याचं प्लॅनिंग करायला हवं, किती वर्षात किती व्हायला पाहिजे, किती वर्षात काय करायला, त्या प्रयत्नाने पुढे गेलं तर तुम्हाला तुम्हाला जी मंजिल आहे, तुमचं शेवट आहे, तुम्हाला तिथे टार्गेट आहे, त्या टार्गेटवर पोहोचता येतं. त्यांना नाही किती छान उत्तर दिलं तुम्ही, याच्यामुळे माझ्या पुढच्या प्रश्नाचं पण उत्तर तुम्ही दिलं. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे मी परत सगळ्यांसाठी एकदा परत म्हणते की तीन गोष्टी फार गरजेच्या आहेत, जिद्द, प्लॅनिंग आणि चपळता. चपळता त्याच्या मागे लागणे शेवटी. यश तुमच्याकडे आहे, यशाला नसता का, हा महत्त्वाचा मागे त्यात. संधी बरेच वेळेस निर्माण करावं लागते, संधी निर्माण केल्यानंतर धरता आली पाहिजे, धरताना ते बेनिफिट यायला पाहिजे. बेनिफिट एकाच गेलं नाही, तुमच्या प्रगतीचे बौद्धिक किंवा शारीरिक काय जे असेल तुम्ही त्या फील्ड त्याला मोठं करायचं. फील्डमध्ये माणूस मोठा होतो, माणसामुळे फील्ड मोठं नाही. मी माझं हे प्रांजळ छान आहे. आणि त्यामुळे म्हणजे मला वाटतं तीन गोष्टी खूप गरजेच्या आहे, आणि भले तो आर्टिस्ट असो किंवा गोष्टींमुळे माणूस प्रगती गाठू शकतो अगदीच. त्यामुळे आता पुढचा प्रश्न, गेल्या इतक्या वर्षांमध्ये तुम्हाला तीन मोठ्या संकट किंवा चॅलेंजेस म्हणता येतील काय आले असतील आणि तुम्ही काय केलं, कसं मात केली त्या अडचणींवर? कारण का माणूस जन्माला आला आणि हे आपण जन्माला आलो हे चुकीच आहे. मी म्हणून माणूस जन्म झाला की मरण्याचा तो आहे, जीवन आणि मरण्याचा जो आहे त्याने त्यात आपल्याला काय काय करायला पाहिजे खाली टाकतो. एक बालपण गेलं आहे, मग तरुण पण गेलं, म्हातारपणी काय होणार आहे, असे त्याच्यामध्ये आपण आयडेंटिटी तयार करायला आहे. मी आयडेंटिटी आपल्याला मार्ग शोधायला पाहिजे हा तिथे मला, आणि त्याला आपण म्हणतो प्लॅनिंग. सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग. चॅलेंज काय आलं तुम्हाला, काय प्रॉब्लेम्स काय आले तसे तुम्हाला? प्रॉब्लेमच आहे, माणूस म्हणलं की प्रॉब्लेमच आहे. माणूस होणार नाही, ज्याला प्रॉब्लेम येतात तो माणूस कनकर होतो आणि डिसिजन पॉवर त्याची फुल असते. कारण ते स्वयं स्वतःवर अवलंबून असतं, दुसऱ्यावर अवलंबून असतं. त्यांनी करावं म्हणून त्याला माहिती आहे, हे आपल्यालाच करायला पाहिजे, आपणच ते मिळवायचे, मिळवण्याकरता धडपड करायला पाहिजे आणि तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे, हा तिथं महत्त्वाचा भाग आहे. हे सगळं प्रांजळ हेतू मिळायला पाहिजे. आणि कला ही ईश्वर सेवा आहे. आपण दगडाला किंवा मूर्तीला ह्याच्याला आपण देव मानतो, तो अबोल माणूस आहे पण एक श्रद्धा आहे. हां, पण तो आपल्याला काही देत नाही.
आपणच त्याच्यावर खर्च करतो, चेंदूर लावा वगैरे लावा, अभिषेक करा का, एक श्रद्धे पोटी, पण तो काही करणार नाही. तुम्ही कष्ट केल्यानंतर ते श्रद्धेचं फळ त्याच्याकडे द्यावं, त्याच्यावर एक विश्वास ठेवा, कुठेतरी ईश्वर आपल्याला ठेवावा म्हणजे हा होता. मग ते ब्लाइंड नको, अंधविश्वास नको, त्याच्यामुळे ती होईल अजिबात नाही. मी नशिबाला अजिबात मानत नाही, भविष्याला मी अजिबात मानत नाही, देवाला मी अजिबात मानत नाही, म्हणजे नास्तिक विचाराचं माणूस आहे, पण अंध ब्लाइंड नाही, श्रद्धा आहे पण ब्लाइंड नाही, एवढंच करेल. स्पिरिच्युअल आहात तुम्ही, रिलिजियस नाही. कारण मानव धर्म हा आहे की मानवाची माणसाने मानवाने सेवा करावी. ते मला बरीचशी संधी आली, जसं इकुरांत आहे, राष्ट्रीय सेवादल आहे, सेवादलात आहे, त्यातून आम्ही कवायत वगैरे करणे, लोकांना सहकार्य करणे, म्हणजे रस्ते झाडणे, रस्ते खोदणे, रस्ते म्हणजे रस्ते तयार करणे, हे आमचे स्टुडंट लाईफमधून शिकवत होतं. मला सोशल लाईफ स्टुडंट लाईफमधून आवडतं. थोडंसं आपण आपल्याकरता जगतो त्याला माणूस नाही, पण दुसऱ्याकरता जगा, दुसऱ्या जगण्यात जे आनंद आहे तो तुम्ही जगण्यात आनंद नाही, एक समाधान आहे. आम्ही आमचं जगलो, खाल्लो, मिळलो, राहिलो, जाऊ, तर जगण्याकरता कमवू नका, कमवण हे म्हणतो, पैशाकरता जगू नका, जगण्याकरता पैसा ठेवा, ह्याच्याकरता आपल्या गरजा लिमिटेड असायला, हा महत्त्वाचा भाग. ज्यावेळेस लिमिटेड गरजा असेल त्यावेळेस माणूस माणूस नेहमी तो प्रगतीच्या मार्गावर लागतो. गरजा जर वाढवल्या तर माणूस माणूस गरजेकरता जगायला लागतो. कारण त्याचं ते मेंटेनन्स आलं, मग टेपियस आलं, समाजात कसं दिसतो हे आलं, आपलं स्थान काय आहे, विनाकारण विचार करतो, त्यात तो गुरपटून जातो, त्यातून माणूस बाहेर निघतच नाही. हा इथं महत्त्वाचा भाग. तुमच्या दृष्टीने कशाला तुम्ही यश मानाल? काय आयुष्यात आपण, म्हणजे काही लोक म्हणतात की माझ्याकडे 1 कोटी आले म्हणजे मी श्रीमंत आलो, काही लोक पैशांच्या मागे न राहता ते म्हणतात की नाही मला PhD किंवा यु नो काहीतरी मी इन्व्हेन्शन केलं तर माझं यश आहे. त्या दृष्टीने तुम्ही तुमच्या मते यश कशाला म्हणता? यश ह्याच्यात देतं की लोकांनी तुमच्यावर प्रेम करावं, लोकांना तुम्ही आवडावं. तो आर्थिक भाग आहे, आर्थिक हे भाग जगण्यात असतात. त्याच्यात तुम्ही लोकांनी किती दिलं, किती घेतलं, लोक किती प्रेम करतात. आता तुम्ही बघा, तुमचा माझा काही संबंध नसताना तुम्ही 50 लोकांकडे गेला तर ते माझंच नाव सांगितलं किंवा त्यांच्याकडे जा, तुमच्याकडे काम पाहायला मिळेल, पेंटिंग मिळेल, दिवस रात्री मी तेवढंच करतो, दुसरं काही करतच नाही. हे लौकिक आहे, हे समाधान आहे, याला आम्ही आनंद म्हणतो. मी ह्याला मुक्त आनंद म्हणतो. पैसा हा मुक्त आनंद नाही आहे, तर ह्या मी आनंद म्हणतो. हा म्हटलं आता तुमच्या नंतरचे जी पिढी येईल आर्टमध्ये म्हणा किंवा कोणत्याही कला क्षेत्रात म्हणा, त्यांना तुम्ही 3 कोणते मुख्य सल्ले द्याल? फक्त आर्ट पेंटिंग आणि आर्टिस्ट या दृष्टीने एक ध्येयनिष्ठ असावं. ध्येयनिष्ठ असल्यानंतर त्यांनी एक तेवढी मेहनत घ्यावी, दिवस रात्र आपल्याला जिथं जायचं तेच दिसलं पाहिजे, बाकीचं दिसता कामा नाही. यात सक्सेस हा म्हणता बरोबर. आम्ही जे पाहतो आज नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, सगळ्या गोष्टी आल्या, आम्ही टेक्नॉलॉजी घेतो पण बेसिक आम्हाला माहीत नाही. पण टेक्नॉलॉजी घेतल्यानंतर आम्ही बऱ्याच गोष्टी त्याच्यावर डिपेंड राहतो. आम्हीच मशीन बनवलं पण आम्हीच मशीनमध्ये अडकलो, हा प्रकार झालेला आहे सगळीकडे. इझी गोईंग लोकांची सगळी इच्छा आणि इझी गोईंग असलेला माणूस फार काळ टिकत नाही. ज्याने स्वतःने कमवलेलं, स्वतःने काम केलेलं, स्वतःने कष्टाने शोधलेलं काम ते लोकांपुढे आणलं, त्याला आम्ही रिसर्च आमच्या भाषेत रिसर्च करतो. त्या रिसर्च जो माणूस करतो तो माणूस केव्हा विसरत नाही की मी शोधलंय, पण त्याला त्याचं बेसिक त्याला माहीत असतं, तिथून तो सुरुवात करतो. आणि तुम्ही मला घेऊन गेला, एक एक्झाम्पल द्या, तुम्ही मला माझ्या घरी घेऊन गेला, आणखी कुठे घेऊन गेला, तुम्हाला तुमच्याबरोबर गेलं तर मी विसरतो, दुसऱ्या वेळेस मी गेलो तर मला सापडत नाही. कारण मी माझं गेलं एकटं विचारून येतो, मी आयडेंटिटी तयार करतो, टप्प्याटप्प्याने जातो. मग केव्हाही गेलो तर मी तिथे 10 वर्षांनी गेलो तर ही टप्पे पाहत असतो आणि त्या टप्प्यांनी चुकतो. तर इझी गोईंग नको आहे, मी ह्या मताचा आहे. कारण आम्ही जमिनीवर झोपलेले माणसं, ढेकळ्यात झोपलेले माणसं, त्याच्यामुळे ते कष्ट आणि ते अनुभव, तो अनुभव हा चित्रकला कोणत्या कलाकाराचा अनुभव फार महत्त्वाचा असतो. अनुभवाने जो लिहितो किंवा चित्र काढतो किंवा काव्य करतो अनुभव, ते परमनंट असतं, टेम्पररी नसतं. फिल्म इंडस्ट्रीसारखं नसतं. फिल्म इंडस्ट्रीचा मेनिंगच हा आहे की लोकांना रिझवणे किंवा आनंद देणे, लोकांना एंटरटेनमेंट करणे, तो उद्देशाने त्यांचं घ्यायला. तसं नाटकात होत नाही, नाटकाला
समोर स्टेजवर त्याला ते ॲक्शन यायलाच पाहिजे, ते करायलाच पाहिजे, ह्याच्याकरता त्यांची बॉडी त्यात विलीन झालेली असते, त्यांना सांगावं लागत नाही. म्हणून ते येत आणि हे सगळं आपली कलेत आपण विलीन पाहिजे, कला आत्मा आत्मसात झाली पाहिजे, ऑटोमॅटिक यायला हा म्हणतो. परत एकदा फक्त रिकॅप करते, तीन गोष्टी लागतात. ध्येय असलं पाहिजे आयुष्यात, ध्येय असलं पाहिजे आयुष्यात, कष्ट करायची तयारी पाहिजे सुरुवाती अगदी मुळापासून, तर सगळं गाठायची तयारी पाहिजे. आणि तिसरं म्हणजे अनुभव व्हावा, अनुभव घेण्याची तयारी पाहिजे. आणि मग अनुभवातनं तुम्ही शिकता आणि त्याच्यातनं तुमची कला प्रगल्भ होते. आणि या सगळ्याच्या मध्ये तुम्ही कोणाकडनं शिकलात? जसं तुम्ही म्हणाला एम एफ हुसेन, तुम्हाला तुम्ही एम एफ हुसेनला मानता, त्यांच्याकडनं तुम्ही शिकलात, तसं अजून कोणाकडे मला शिकण्याचा योग आला नाही. त्याला मानतो नाही म्हणजे त्यांना माहिती नाहीये, एकलव्यासारखं बघून एक श्रद्धा होती, त्याचं काम पाहायला गेलं, त्याची चपळता, ते बोल लाईन, त्याचं थिंकिंग. आणि आता हुसेनचं कसं आहे, तो नागव्या पायाने फिरत होतो, लोकांनी वेळेत काढलं. मी ते विचार नाही, हा नागव्या पायाने का फिरतो? कारण मग नंतर मला वाटलं सायन्सचा माझा काही अभ्यास झाला होता शाळेत, ते मॅग्नेटची ताकद नंतरही वाचण्यात बरं, ती मॅग्नेटची पृथ्वीमध्ये ताकद ते वेळ आमचं शरीर येतात आणि ती हिमोग्लोबिनमध्ये ते मिक्स होऊन ते चंचलता वाढते. कारण लोकांनी आपण वेळात काढलं, ऑक्युप्रेशर आहे, आम्ही जिमला जातो, तिथे करतो, घरचं काम नाही करत, घरचं पाणी भरत नाही, जिमला जातो, म्हणजे असा तो प्रकार आहे. म्हणजे आम्ही लोकांना दाखवण्याकरताच बरं करतो, मी हे करतो, मी हे आज तू काहीच करत नाही रिअली, करणारे माणसं काही सांगत नाही, करत राहतात. हा म्हणतात दादा. आता जसं एक्झाम्पल दिलं, आपण गांधीचं दिलं, विनोबाचं दिलं, तर बघा ते त्यावेळेस डायरेक्टर झालेले होते, त्यांनी अर्धा इंडिया विकत घेतला असता, पण ते तुमच्याकरता जगले, ध्येयनिष्ठ होते, त्याचा उपयोग एज्युकेशन करतो त्या पद्धतीने त्यांनी केलेला आहे. आणि त्याला आम्ही पात्र नाही करत होतो आता ते, कारण आम्हाला ईबी मिळालं हो, म्हणजे ईबी कोणते मिळालं की तो माणूस जसं जसं बापाची इस्टेट घेऊन कमवलं ना, त्याच्या बसल्यात त्याला काही येत नाही. आत्तापर्यंत म्हणजे 99% तो आहे. तसं म्हणजे डेव्हलपमेंट जी व्हायला पाहिजे ना, ती डेव्हलपमेंट नाही. काही इंडस्ट्रीयल लोक डेव्हलपमेंट करतात, आपल्या मुलांना वगैरे मॅनेजमेंट कोर्स लंडन वगैरे, ते त्याचा उपयोग करून घेतात ना, खूप बरंच होतं. आजच्या टेक्निकलमध्ये या आजच्या टेक्निकमध्ये मोडल्या जातात. आता तसं पाहिलं बघा ना, रामाला मोठा राजा व्हायचा होता जगातला जगात, तर दशरथाने वाल्मिकी बरोबर एकच जंगलात पाठवलं. तिथं नाही म्हणलं की माझ्या बंगल्यात त्या राजवाड्यात राहा, तिथे ट्युशन घ्या, असं नाही म्हणा. आज प्रवृत्ती बदलली आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही आत्मसात होत नाही. आमचं जे डायरेक्ट आहे किंवा सेल्फ कॉन्फिडन्स आहे ना, तो आमचा वाढत नाही. आमचं ब्रिदिंग कमी कमी जास्त वाढत वाढत राहत. मग आता तुम्ही म्हणाल जसं प्लॅनिंग महत्वाचं आहे, तर आता पुढच्या 10 वर्षाचं प्लॅनिंग काय सर? आता कसं रिटायर राहायचं, रिटायर म्हणजे कसं रिटायर नाही आहे पण वयामानाने थोडंसं आहे. तर आता मला पैसा काही बेसिक गरजा माझी संपलेला, आता मला काहीच करायचं नाही. दोन पैसे मला मिळवायचं नाही, मिळाले ते घ्यायचे पण फार मिळवायचं नाही, संक नाही करायचा. तर त्याच्याकरता माझ्या पेंटिंगचा रिझनेबल रेट, कमी रेट, हे मी लोकांपर्यंत, लता मंगेशकर गायक हे लोक घरोघर पोहोचले, मग आम्ही का घरी घरी पोहोचतो नाही, म्हणजे किमतीने माणूस मोठा होतो असं नाही. मग त्याच्यानंतर ते करण्याकरता आम्ही हे सातत्य करत राहतो आणि तिथपर्यंत पोहोचतो. कारण पेंटिंग किमतीने मोठं होत नाही, कामाने मोठं होतं. आणि पेंटिंग केव्हा मोठं होईल, त्याचा दर्जा केव्हा होईल, वर्ल्ड रिकग्नायझेशन केव्हा मिळेल, तुम्ही गेल्यानंतर हा आर्टिस्ट होता की नव्हता हे सिद्ध होईल. की हे कॉपीरायटर होता, की ते टाइमपास होता, की ते आवड म्हणून करत होता, रिअल काय क्रिएटिव्ह होता की नाही, वेगळं काही केलं आहे का, हा हे यात ते शोधलं जातं. थँक्यू सर सो मच, थँक्यू तुमच्या वेळेबद्दल. खूप छान माहिती दिली आणि खूप चांगले तुमचे विचार तुम्ही, आम्ही आणि आम्ही खूप प्रयत्न करू की हे जास्तीत जास्त लोकांनी ऐकावं आणि त्यांचा फायदाच होईल त्यांना. नाही तसं ते कामच आहे, माझे कर्तव्य असतं, त्यात तो भाग नाही आहे. आता मी बऱ्याच ठिकाणी डेमर देतो, चर्चा करतो, प्रश्नोत्तर करतो आणि बाकी फिरता आमचं काय रिलेशन आहे त्या चित्रात आम्ही दाखवण्यात एका भावनेत आम्ही दाखवतो, बोलतो, ते आम्ही ती आम्ही भावना किंवा आमचं माइंड किंवा आमचं थिंकिंग विचार चित्राच्या माध्यमातून बाहेर.